नमस्कार मंडळी, मी संजोग. आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनलवर तुमचं परत एकदा मनापासून स्वागत असं. तर आता तुम्ही म्हणत असता संजोग ह्यो मालवणी कसं बोलता, तर माझी भाषाच मालवणी असा आणि तुम्ही असा आम्ही सिंधुदुर्गकर चॅनलवरती. तर आजचा ह्यो व्हिडिओ आपल्या गावात सुकवाड बाजारपेठमध्ये वार्षिक समरज्ञेचो कार्यक्रम असा. तर ह्योच कार्यक्रम मी तुमका दाखवतलोय. ह्यो आपल्या कोकण रिजन मध्ये साजरो करण्यात येणारो एक कार्यक्रम असा. समरज्ञ म्हणजे काय, आपल्या ब्राह्मणदेव मंदिरात वार्षिक सप्तो भरलो जाता. तर सप्त्याच्या नंतर 15-1 दिवसांनी ह्यो आपलो सुकवाड बाजारपेठेचो समरज्ञ कार्यक्रम असता. आता प्रत्येक वाडी असत ना, राऊवाडी, भंडारवाडी, मग त्यांचो पण वेगवेगळो एक कार्यक्रम असतो. म्हणजे वेगवेगळो म्हणजे समरज्ञेचोच कार्यक्रम असता. असोच सेम करतात कार्यक्रम, पण प्रत्येक वाडीचो वेगवेगळो असता. तर ह्याच मी तुमका दाखवतो. आणि सप्त्याचा सांगू केला ना, तर सप्त्याचो पण कार्यक्रम मी कव्हर करणार असतोय. पण झाला काय, मी अंगणेवाडीच्या जत्रेक होतोय, त्याच्यामुळे माका अंगणेवाडीच्या जत्रेच्या दुसऱ्या दिवशी ना आपल्या बरोबर सप्त्याचो कार्यक्रम होतो ब्राह्मणदेव मंदिरात. तर त्याच्यामुळे माका सप्त्याचो कार्यक्रम कव्हर करूक मिळालो ना. कारण मी तुमका अंगणेवाडीच्या व्हिडिओत सांगितलंय होतं की आपलं दुकान होतं अंगणेवाडीत. तर तो व्हिडिओ अजून बघूक नाही तुम्ही अंगणेवाडीचो, तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देते, आय बटन मध्ये पण तो व्हिडिओ प्रोव्हाइड करते अंगणेवाडीचा. तो बघूक नाही अजून तर तो पण जाऊन व्हिडिओ बघा. आणि तुमका मालवणी भाषेतलो व्हिडिओ ह्यो कसो वाटता कमेंट करून नक्की सांगा. आता तुम्ही बाहेरचे म्हणजे महाराष्ट्रातले खयचे पण असतात, तुमका मालवणी भाषा ऐकत कशी वाटता ती कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि हो व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून समरज्ञ कार्यक्रम कशा प्रकारे आपल्या इकडे साजरो केलो जातो ह्या व्हिडिओतनं तुमका समजतला. आता तुम्ही चॅनेलवर जर नवीन इला असलास तर चॅनेल अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ अक्कलकोट वरची आपण ट्रिप केलेली असा, तर त्याचे अक्कलकोट स्वामी मंदिर दर्शन त्याचो पण एक व्हिडिओ येऊचो असा, पेंडिंग असा अजून. आणि त्याच्यानंतर परतीच्या प्रवासाचो पण एक व्हिडिओ येऊचो असा. तर ते व्हिडिओ येऊच्या 2 अपकमिंग. तर चॅनेल सबस्क्राईब करून बेल बटन दाबून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून तुमका ते पण व्हिडिओ बघूक मिळतले. आणि आपले कोकणातले होळीचो सण मेन सण येता, तर तो पण व्हिडिओ आपण करतलो. तर त्याची तो व्हिडिओ बघूचो असलो तुमका तर नक्की चॅनेल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल वर क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जेव्हा पण अपकमिंग व्हिडिओ टाकीत रवान युट्यूबला किंवा अपलोड करीत रवान, तर त्याचा नोटिफिकेशन तुमका सगळ्यात पहिला मिळतला. आणि हो जर व्हिडिओ तुमका शेवट आवडता ना, तर लाईक करा एक व्हिडिओ. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघतास पण लाईक करणार नाही व्हिडिओ, लक्षात ठेवा. मी आता सांगते तुमका, शेवट लाईक करा व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ बघा आणि मग लाईक करा. आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही हो व्हिडिओ खैना बघता असतो. तर चला पटकन सुरुवात करूया ह्या व्हिडिओ मालवणी भाषेत. आता आपण सुकळवाड ब्राह्मणदेव मंदिरापाशी इलेलो असो. आणि रोड जो बघतास तुम्ही तो कसाल मालवण रोड असा. आणि रोडच्या अगदीच बाजूक आपला सुकळवाड ब्राह्मणदेव मंदिर असा. तर ह्या मंदिरातलो जत्रोत्सव कार्यक्रम पण मी एक कव्हर केलेलो असा, जत्रेचो व्हिडिओ. तर तो पण व्हिडिओ तुम्ही चॅनेलवर जाऊन नक्की बघू शकतास. तर चला आता सुरुवातीक पहिला देवळात जाऊया, नारळ वगैरे ठेवूया आणि मग तुमका बाकीचे समरज्ञेचे विधी पुढचे दाखवतोय काय असत ते. मंदिरात पूजा सुरू असा. तर चला दर्शन घेऊया सगळ्यात पहिला. तर आता मंदिरात दर्शन घेतलं आणि नारळ पण ठेवलो आपलो. तर देवाकडे जितक्याच मागणं असा की आपल्या सबस्क्रायबरांका चांगली बुद्धी, चांगलं आरोग्य आणि चांगलं ऐश्वर्य प्राप्त करून दे. आणि आपलो चॅनेल यूट्यूब चॅनेल अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहून दे असा मागणा केलाय मी. तर आता मंदिरात पूजा सुरू असा समरज्ञेची. आणि हे नारळ ठेवचं तुमका महत्त्व सांगतोय. आजच्या दिवशी नारळ ठेवतात ते फोडणत ना, हे असेच ठेवले जातात. आणि हे नंतर थोड्या वेळात जे पाटी जेवण बनवतात ना, सोलकडी वगैरे बनवण्यासाठी नारळ वापरलो जाता आजचा. नाहीतर लगेच बाकीच्या दिवसांका आपण नारळ वाढवतो देवळात आणि अर्धो नारळ आपण घराकडे घेऊन जातो आणि अर्ध्या नारळाचे शिरवणे करून देवळात आपण त्याच वेळेक वाटतो. तर आता आजच्या दिवशी नारळ असंच ठेवतो समरज्ञेच्या वेळी. हे नारळ थोड्या वेळानं उचलून पाटी जेवण करतात थंय नेले जातले. मंदिरात आता भटजींकडनं सम्राज्ञेची पूजा सुरू आहे आणि ही पूजा जवळजवळ 2 ते 2.5 तास चालू असता.
मंदिरात आता दर्शन वगैरे झालेलं असा, चांगल्या प्रकारे नारळ वगैरे पण ठेवून झालेलो असा। तर आता देवळाभोवती एक प्रदक्षिणा करूया आणि तुमका प्रदक्षिणा करताना पाठी जेवण वगैरे करतात ना, तापण दिसतला, तापण तुमका दाखवतंय पुढे। आणि पुढे जेवण वगैरे कशा प्रकारे करतात, चुलीवर आणि करतात, तापण तुमका डिटेलमध्ये पुढे दिसतच जातला। व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर तुमका आवडता तर नक्की व्हिडिओ लाईक करा। तर आता मी सांगितल्याप्रमाणे ह्या भागात मंदिराच्या पाठीमागे सगळं जेवण केला जाता चुलीवर, सगळं जेवण या चुलीवर केला जाता आणि आपण अशीच प्रदक्षिणा करत मंदिराच्या परत पुढच्या बाजूक जातो। आता ही जी मंडळी बघतात तुम्ही ती आमच्या गावातली वरिष्ठ मंडळी असा आणि ही मंडळी सगळ्या कार्यक्रमांका सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत लागात ती कामा करणारी मंडळी असा। आणि लागात तर काही असून देत, काम हार्ड काम असून देत किंवा सोप्या काम असून देत, सुरुवातीपासून शेवटपर्यंत राहणारी मंडळी असा ही। आणि तुमका गावातल्या कार्यक्रमांका हीच एकी बघूक मिळता। आता ही महिला मंडळ पण असा, ती आता ह्या भाजी बिजी चिरून देण्याचं काम करता असा। तुमका ह्या कार्यक्रमांतना एकी तुमका खूप दिसून येता आणि चार चौघा मिळतात पण, एकमेकांबरोबर बोली भाषण पण होता। ह्या कार्यक्रमांचं महत्त्व मेन आणि एक बोलणा चालना पण होता सगळ्यांबरोबर, चांगले विचार, सगळ्यांचे चांगले गोष्टी एकमेकांका समजतात, ह्याच कार्यक्रमांच्या पाठचा हेतू असता। आणि इकडे सगळेजण एकोप्यान राहतात आणि एकोप्यान सगळा काम करतात। त्याच्यामुळे कोकणातल्या कार्यक्रमांका तुमका एकी ही एक मेन गोष्ट दिसून येता कोकणातल्या कार्यक्रमांका। ह्या बघून आधी खूप मनात चांगला वाटता आणि खूप आनंद होता। आता ह्या वाली वगैरे चिरूचा काम सुरू आहे, इकडे गुळ ह्या करतात, खिरीसाठी गुळ किसतात। तर आता तुमका पुढे व्हिडिओ बघत राहा, खूप चांगला वाटतं तुमका हे गावातले कार्यक्रम आपण एकोप्यान करतो ना, तेव्हा खूप चांगला वाटता। आता माझ्याकडे बोलाक शब्द नाही त्याच्या पुढे, अजून मी तुमका काय सांगू। आता इकडे बाकीचा जो महिला मंडळ असता खोबरा किसण्याचं काम करता। ह्या खोबरा आता डाळीक वापरण्यात येतला, भाजीत वापरण्यात येतला किंवा आपण सोलकढी बनवतो त्याच्यासाठी लागतला। तर हे बारीक सारीक जे गोष्टी असतात ना, ते सर्व महिला मंडळ तयार करून देतात। सम्राटने एक स्पेशल म्हणजे वेगळं आयटम काहीतरी, म्हणजे ही वालीची भाजी असता, कायम दरवर्षी ठरलेली भाजी असा। तर इकडे या वालीच्याच भाजी फोडणीक टाकूचा काम चाललेला असा। तर हळूहळू वालीची भाजी पण होतात, पण त्याच्याच बरोबर आता नारळ पण फोडतात। आणि हे नारळ फोडतात कशा, आपल्या सोलकढीसाठी। सोलकढी शिवाय कोकणातलं जेवण हे होऊ शकणार नाही। आता इकडे कमी नारळ दिसतात तुमका, तर मी याच्या अगोदर खूप नारळ फोडून झालेले असत। तर त्याच्याच दुसऱ्या बाजूक बटाट्याची भाजी पण शिजता, ही पण आता तयार होत येईल जवळजवळ। तर आता बराचसा जेवण तयार होत येईल, बाकीचं पण जेवण दाखवते तुमका। अजून खीर बाजूक याच्या शिजता, ती पण तुमका दाखवते रांबा। आता देवाचो कार्यक्रम म्हटलो की नैवेद्य येईलो, आणि नैवेद्य म्हटलो की नैवेद्य गोड काहीतरी हवयात। तर आता इकडे खीर पण बनता। तर आता खीर जवळजवळ तयार होत इलेली असा, तयारच झाली म्हटलास तरी तुम्ही चला। तर त्याच्याच दुसऱ्या बाजूक आपली डाळ पण तयार होता आणि इकडे भात पण शिजत ठेवलेलो असा। तर आता
सगळाच जेवण जवळजवळ रेडी झालेला असा. तर आता नैवेद्यांसाठी नैवेद्य काढूसाठी छोट्या भांड्यात खीर भाजी वगैरे काढून घेतात आणि त्याच्यानंतर मंदिरात नैवेद्य पण काढतले. आता हे बघा, ह्या क्लिपमध्ये तुमका नैवेद्य काढताना दाखवतं आणि आरती झाल्यावर नैवेद्य पण सोडतले. तर पूर्ण आरती आणि गाऱ्हाणा, सार्वजनिक जो गाऱ्हाणा होतला तर आपल्या दुसऱ्या पार्टमध्ये होतला, कारण ह्याच पार्टमध्ये सगळा मी ॲड केला आहे. तर व्हिडिओ जवळजवळ 25 ते 30 मिनिटाचो बनतलो. त्याच्यासाठी आपण सार्वजनिक आरती आणि सार्वजनिक गाऱ्हाण्याचो एक वेगळो व्हिडिओ बनवतलो आहे मी. त्याच्यात संपूर्ण आरती असतली आणि सार्वजनिकचा गाऱ्हाणा झाला ता असतला. आता इकडे नैवेद्य पण लावून झाले आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर आता जाऊया आपण परत पाठी मंदिराकडे. जेवणाची कशी तयारी करतात ती बघूया. तर मी इकडे पाठीमागे येईल तेव्हा इकडे पापड पण तळूचा काम सुरू होता. तर आता पापड ह्या वेळा म्हणजे इतक्या उशिरा कशात तळतात, तर जेवणाबरोबर गरम गरम गावाक होय त्याच्यासाठी पापड उशिरा तळतात जरा. त्याच्यामुळे ही क्लिप मगाचपासून घेऊक नव्हती मी किंवा ॲड पण करूक नव्हती. आता मंदिरात सगळा नैवेद्य वगैरे दाखवून झालेला असा आणि सगळा जेवण पण आपला रेडी झालेला असा. आता वाट फक्त म्हणजे राहुला आता म्हणजे आरतीचोच कार्यक्रम. आरती पण मी ह्या व्हिडिओत तुमका सांगितल्याप्रमाणे एकच आरती दाखवेन. तर चला देवळात जाऊया महाआरतीसाठी. महाआरतीनंतर मेन कार्यक्रम तो म्हणजे महाप्रसादाचो. तर तो पण कार्यक्रम बघू अजिबात विसरा नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आरती पूर्ण झालेली असा आणि आता नैवेद्य सोडूचा काम सुरू असा. तर तुमका पूर्ण जर आरती बघूची असा तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तो दुसरो पार्ट येतलो. तर तो दुसरो पार्ट बघूसाठी चॅनल आता सबस्क्राईब करा, बेल बटन दाबून ऑलवर क्लिक करा. म्हणजे मी जेव्हा दुसरो पार्ट अपलोड करतलो तेव्हा तुमका त्याचा नोटिफिकेशन सगळ्यात पहिला मिळतला आणि तुम्ही जो आपलो समृद्धनेचो कार्यक्रम तुम्ही पूर्ण बघू शकता त्या व्हिडिओतनं. आणि तुम्हाला इतरही व्हिडिओ आपले येतात तर ते पण तुम्ही मिस करूचाच ना. तर आता आरती पूर्ण झाली आहे तुम्ही बघितल्याप्रमाणे. तर आता आपण वळलो ते महाप्रसादाकडे. महाप्रसादाक सुरुवात झालेली असा. तर आजच्या महाप्रसादात डाळ भात, वालीची भाजी, बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर पापड, जिलेबी आणि खीर एवढे आयटम होते जेवणासाठी. तर गर्दी पण खूप झाली आता देवळात. आता तुमका इतकी गर्दी दिसत नसतली, पण थोड्या वेळाने ह्याच्यानंतर म्हणजे मी क्लिप घेऊक नव्हते. त्याच्यानंतर म्हणजे आम्ही वाडू वगैरे लावलेलो सगळेजण. तर जवळजवळ तुमका सांगते मी 1000 ते 1200 जण जेवून गेले असतील, इतकी गर्दी झालेली. म्हणजे ह्या कार्यक्रमात किती गर्दी असतात त्याचा तुम्ही थोडक्यात अंदाज लावू शकता. आता समोर जी तुमका क्लिप मी दाखवतोय ती मी टाइमलॅप्सच्या मदतीने काढलेलं आहे. आणि ही क्लिप जवळजवळ मी 20 ते 25 मिनिटं उभ्या राहून काढलेलं आहे. आणि जवळजवळ 1 ते 1.5 तास हे काउंटर सुरू होतो. म्हणजे मी क्लिप बंद करून जवळजवळ 1 ते 1.5 तास काउंटर सुरू होतोय. आणि ही गर्दी ह्याच प्रकारात कंटिन्यू सुरू होती.
तर आता समोर जी बोर्डवर तुमका नावा दिसतात ती आपल्या समरत्ना कार्यक्रमासाठी वस्तू स्वरूपात ज्यांनी ज्यांनी देणगी दिलेली असा त्यांची नावा असत. तर बघितलात मंडळी, मी तुमका आजच्या व्हिडिओतनं सगळा समरत्नाचो कार्यक्रम आमचो कशा प्रकारे होता ब्राह्मण देव मंदिरात ह्या तुमका मी दाखवलेला असावे या व्हिडिओत. तर आता समरत्ना कार्यक्रम ह्यो तुम्ही पहिल्यांदाच बघतात तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि काय ह्यो कार्यक्रम असता तो तुमका समजलेलो असा या व्हिडिओतनं. आणि तुमच्या पण खयच्या तरी कोकणातल्या गावात समरत्नाचो कार्यक्रम होत असतलो आणि तो तुमका माहित असतलो तर त्या गावाचं नाव कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल वर क्लिक करा. मी तुमका सुरुवातीक पण सांगितलं आपले खयचे व्हिडिओ येऊचे अपकमिंग, तर त्या व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबून ऑल वर क्लिक करा. म्हणजे ते जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करीन युट्यूबवर तेव्हा तुमका त्याचा नोटिफिकेशन सगळ्यात पहिला मिळतला आणि ते व्हिडिओ तुम्ही मिस करूचाच नाही. आणि व्हिडिओ जर आवडलो तर आता परत एकदा आठवण करते तुमका पहिल्या वेळा काय सांगलेलं आहे, व्हिडिओ लाईक करा एक, आणि तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की हो व्हिडिओ तुम्ही खय ना बघता. शेअर करू अजिबात विसरा नका ह्यो व्हिडिओ, कारण हे सण आता आपल्या बघूक गावनत नाही युट्यूबवर वगैरे कोकणात साजरे केले जातातच. कोकणात वारसोत दिलेलो असा सणासुदींचं तुमका माहितच असतात. आपल्या चॅनेलवर जर तुम्ही लावलात तर तुमका सगळे सण बघूक गावतले. तर चला आता भेटूया काहीच्या पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या आपापली.